हाय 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 मोदी सरकार हाय हाय the guy is not right मोदी सरकार हाय हाय बंद करात विरोधकांची चळवळ बंद करात अरे बंद करात विरोधकांची चळवळ बंद करात काँग्रेस पार्टीचा विजय हो काँग्रेस पार्टीचा विजय हो कहां गए भाई कहां गए अरे कहां गए भाई कहां गए आम्ही मर्डर अरे ते मोदीक विचारा मरे 15 लाख दिताले ते खंय गेले का म्हण त्याची चौकशी ईडी कित्याक करिना तुम्ही असून तुम्ही जप्त करा मर तुम्ही कोण नाचले मर तुम्ही कोण नाचले मर तुम्ही जप्त करा आम्ही केले सजेशन तुमका देशाबद्दल काहीच कळलेले ना इतल्या बायलांची काळजी असाल पोलीस प्रोटेक्शन त्या बायलांना यात नाही तुम्ही सगळे लोक असले तुम्ही जे बायला त्यांची खातीर आम्ही जगट्टा हांगा आम्ही आमच्या पर्सनल याच्याखातीर येऊन ना इतलं पोलीस फोर्स असाले नाही ड्युटी बरे कामा खातीर घालात नाही तर पोलीस फोर्स पहिली परमिशन दाखय पेपर दाखय ना डबल जोन ये पहिली डबल जेनी किरे हात लायतले म्हाका सिंगम न्हू हांव कितें मर्डर आनी खून गाडी काय म्हाका ना हाय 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 मोदी सरकार हाय हाय तुम्ही या फोर्स करता इट इज नॉट राइट तुम्ही या फोर्स करता इट इज नॉट राइट राईट गो तुमची मार अशी उडवपाचे म्हाका उतरेक आसताची मगो तुम्ही कॉलर धरता तुका राईट म्हाका हात लावपा परमिशन आहा तुझ्याकडे तू आपल्या आपण हे कितें हे पळय युनिफॉर्मार कसं हात घातला तू युनिफॉर्मार धरपाक हात कितें हे कितें आणि कोणी केला चप्पल घेऊन चप्पल दिता आम्ही चप्पल घेऊन येऊ हे पळय दाखया गो तुमचे राक्षिणे होय हे राक्षिणे चप्पल माझे गाडी स्टार्ट मारे मनशाची खबर आसा तुम्ही कितकी मनशा दाखयता हांव तांकां कशे रक्ता काडटात ते दार बंद कर चला वर चढा वर चढा हे पळय तो भीतर चलतात कित्याक गो गोरवां गो तूं तुम्ही गोरवां कोण बोलला
अंगणवाडी वर्कर सगळे वचपात जायना मग तुमका त्यांना डोळे तुमचे हे जायना किती लागी किती मायक्रो इकडे बाबा पळय वयर पळय हा तो कोण गाडी तिकां कोणाक लागले आनी कोणाक जाय सगळी मॅडम तुमकां लागला आता हय हय हय